प्लेयर फिक्स 11-12 कोण एकदा हॅलो हॅलो कर यूट्यूब लिंकवर चालू कर नेमका वेगळाच ना आणि आवाज ऐकू येतो बघा उत्कर्षदा लेमन केलं ऋषी आता विचित्रच ना तर हॅलो हां तर हॅलो कर हॅलो हॅलो त्याच्यात नेट दिसते तिकडे नेट दिसते आवाज ऐकू येतो आता कर हॅलो हॅलो तुझं ऐकून कोण रे हॅलो हॅलो चेक चेक हॅलो असा हे आवाज येतो हॅलो तो चेक कर या साईडला पाहिजे लांब लांब आपला येतो आवाज चेक चेक हॅलो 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 मोबाईलच्या जवळ बोललेलं आहे इथल्या हे आज घ्या नानाची टांग हॅलो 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 या लाईव्हला नीट दिसण्यापेक्षा तिथे नीट दिसलं पाहिजे नॉर्मल टपलं दिसतं ऑफ कर ना आता लाईव्ह आता का घेतो बस बॅटरी डाऊन अरे आता कुठे करतो काम कर लाव तुझ्या ह्याच्यावर लावून ठेव हॅलो लॅपटॉपचं दाखव लॅपटॉपचं